आपल्याकडे काय 50 रुपये 100 रुपये 150 रुपये तुला तर सगळी नाव येतात गकडे बसा तुम्ही तिथं दुघी जणी. Hello everyone, welcome to the Plant Girl channel. Let's explore this nursery. आजी सांगा ना कोणते झाड आहेत आपल्याकडे? आपल्याकडे सफेद कनेर आहे, परत मोरपंखी आहे, दुर्वांटा आहे, ख्रिसमस आहे. सगळ्या प्रकारचे असे झाड आपल्याकडे आहे, घरी ठेवता येतील अशातले. आणि ह्या झाडांच्या किमती कशा आहेत आपल्या अंदाजे, म्हणजे सगळ्यांचं सरासरी? आपल्याकडे काय 50 रुपये 100 रुपये 150 रुपये, सोनचाफा 200 रुपये, आंब्याची झाडं 250 150 200 अशी झाडं आहेत. ही झाडं हे कुंडीतली ही मोठी कुंडी ही 500 रुपयाला आहे, बाहेर 1500 रुपयाला आहे. इकडे इंडोर प्लांट्स ख्रिसमस 150 रुपये 150 ला. अजून हे पामचं आहे, हे पामचे क्रोटॉन. हे कितीला? ते 150 रुपये 150. क्रोटॉनचे. आणि इकडे स्पायडर आहे, हा. स्पायडर प्लांट सॉन्ग ऑफ इंडिया. तुला तर सगळी नाव येतात ग. हा आहेत घरी तसे. हा कर बाई. त्या म्हाताऱ्यांचा फोटो पण जाहिरात मध्ये दाखवून दे तिकडे. बसा तुम्ही तिथं ग दुघी जणी. नाही देत. असं काय झोपल्या नाही ते तिकडे तिला पाठवायचे. उठून बसा. झाडांचा व्हिडिओ करतीये. अगं ती व्हिडिओ करते ती मुंबईला आलेली. आणि इकडे नारळाचे पण झाड आहेत ना. नारळाचा हा 250 रुपये 250 ला, एवढं मोठं 250 ला. हा 250 ला. आणि हे हँगिंग वाले आणि जेड पण आहे का हे वालं? हे मोठे वाले पण आहेत. छान, खूप सुंदर अशी नर्सरी आहे. Thanks for watching.